पावसानं तोंडचं पाणी पळवलंय। चारधाम यात्रा थांबवण्यात आली आहे। उत्तराखंडमध्ये विविध ठिकाणी अडकलेल्या भाविकांची संख्या आता 71,000 पोहोचली आहे। तर आतापर्यंत पावसामुळे उत्तराखंडसह हिमाचल प्रदेशात मृतांचा आकडा 73 वर पोहोचलाय। उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हाहाकार उडालाय। नेमकी याच काळात चारधाम यात्रा सुरू असल्यामुळे देशभरातल्या विविध राज्यातले भाविकही मोठ्या संख्येने उत्तराखंडमध्ये अडकले आहेत। उत्तराखंडमध्ये विविध धार्मिक स्थळांवर मिळून 71,000पेक्षा जास्त भाविक अडकले आहेत। तर हिमाचल प्रदेशात 1700 पर्यटक अडकलेत। गंगा नदीच्या आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याची पातळी थोडीफार ओसरली आहे, त्यामुळे आता नुकसानीचा अंदाज यायला सुरुवात झाली आहे। बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे। लष्कर आणि निमलष्करी दलामार्फत बचाव कार्य वेगात सुरू आहे। चारधामांना गेलेले 71,440 भाविक सध्या रुद्रप्रयाग, चमोली आणि उत्तर काशीमध्ये अडकलेत। अभी हमारे कैंप से हेलीकॉप्टर से हमारी रेस्क्यू टीम केदारनाथ के मंदिर क्षेत्र के लिए रवाना हुई है और हमने अपने गोचर की बटालियन में 8th बटालियन है गोचर में, वहां पर 500 लोगों के लिए भोजन की भी व्यवस्था कर रखी है। इस भोजन को हेलीकॉप्टर दूसरी बार आएगा, उसके थ्रू हम एयर ड्रॉपिंग करेंगे और जहां हेलीकॉप्टर लैंड हो पाएगा वहां उतार कर भोजन को हम जो प्रभावित लोग हैं उनके बीच वितरित करेंगे। आज हमारी कोशिश है कि केदारनाथ से अधिक लोगों को सुरक्षित बाहर निकाला जाए। ढगफुटी आणि दरडी कोसळल्यामुळे उत्तराखंडमध्ये 44 बळी गेलेत, तर 175 इमारती आणि घरांचीही पडझड झाली आहे। रुद्रप्रयागमध्ये सर्वाधिक हानी झाली आहे। इथे जवळपास 20 जणांचा बळी गेलाय, तर 73 इमारती आणि 20 हॉटेल्स वाहून गेलेत। घर खाली करा दिए गए यहाँ से। जान माल का नुकसान नहीं हुआ है वैसे ज़्यादा, लेकिन 20 लोगों के मरने की आशंका है अभी तक उत्तराखंड में। आगे ये घाट खाली करा दिया गया। पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत, तरीही लष्कराचे प्रयत्न सुरूच आहेत। कि हम जैसे लेट रहे थे तो पानी आ गया बस। कितने लोग वहाँ फंसे हुए हैं? वहाँ पे 100-150 हैं। केदारनाथ इथे बचाव कार्य सुरू असताना 5 जवानांनाही प्राणाला मुकावं लागलं। पोलिसांचे 2 आणि ITBPचे 3 जवानांचा बळी गेलाय। हिमाचल प्रदेशात किन्नौर जिल्ह्यात अडकलेले मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांना वाचवण्यात यश आलंय। त्यांना हेलिकॉप्टरच्या सहाय्याने सुरक्षित सिमल्याला हलवण्यात आलं। एकूणच पावसाच्या या रौद्र रूपामुळे उत्तरेकडच्या राज्यांमध्ये नुकसान झालंय। ब्युरो रिपोर्ट, साम TV।